आता तुम्ही इकडे बघा मम्मीचा उपवासाचा ताट, आपलं भात, आमच्याकडे सर्व भाज्या उरले होते सर्व मिक्स करून आम्ही बनवून टाकली. ही आपली कोफ्ता करीची करी, ही आपला आता बनवलेला कोफ्ता, आणि हा दुधामधला साजूक तुपातला शिरा गोड पाहिजे म्हणून, आणि भात. चला आणि पाणी. चला उपवास सोडा. हा मम्मीचा मंडेचा उपवास. चला आता या सगळ्यांनी जेवायला. आता इथे बघा मम्मीचा आहे उपवास. माझा तर नव्हता, पण मला लागली होती भूक म्हणून मी ही रेसिपी ना पूर्ण खायला घेतली. आपलं काय बोललीस तू आता? बटाटा वडा सांबार. बटाटा वडा सांबाराला तशी लागते. आणि त्या कोफ्त्या करीमध्ये बघा, हे बघा, हे तुम्हाला क्लोज दाखवतो. हे कांदे आहेत, कांदा आणि ते सर्व ग्रेव्ही राहते ना मम्मी, ते खायला तर अजून मजा येते. मी आवडीने खाऊन झाल्यावर आता लक्षात आलं, मी एवढ्या आवडीने खाल्लं बघा हे सर्व. दिल नमस्ते. आज मी मला कोफ्ता कढी बनवते. आता ते कसं बनवते ते तुम्हाला आता दाखवते. मी 3 बटाटे शिजवून घेतले, कुकरला लावली, 4-5 शिट्या केल्या, कारण हल्ली बटाटे शिजत नाहीत लवकर. आता ती साल काढून घेते. साल काढून घेतली ना, अशी हातानेच मॅश करायची. असे 4-5 शिट्या केले ना मग चांगली शिजतात. नाही तर काय होतात माहिती, मध्ये मध्ये कडक राहतात, शिजत नाही ती आताची बटाटे. आता याच्यामध्ये आहे ना 2 चमचे बेसन टाकते, आणि आपल्याला याच्यातले ना थोडे थोडे मसाले टाकायचे आहेत. हे सर्व मसाले घेतलेला पावडर, गरम मसाला, हळद, आपला मिरची पावडर, आणि आपल्या घरातला मसाला जरा तिखटपणा येण्यासाठी तो घेतलाय. आता याच्यातले सर्व मसाले याच्यात थोडे थोडे टाकायचे आहेत, म्हणजे कोफ्त्याला पण टेस्ट आली पाहिजे ना. टोटल किती चमचे घेतले? अर्धा चमचा आहे सर्व. पाव चमचा घेतलास? हा, आता पाव चमचा याच्यामध्ये घेतला कोफ्त्यामध्ये. आणि याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट 1 चमचा मोठा घेतलाय, त्यातली अर्धी टाकते याच्यामध्ये कोफ्त्यामध्ये. आणि आमचूर पावडर पाव चमचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता हे आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता कोफ्त्यामध्ये थोडा मीठ टाकायचा चवीपुरता. आता हे बघ, हे आपलं मिश्रण झालंय, मिक्स केलंय. आता याची थोडी हळूच आहे ना पारी बनवायची, म्हणजे फुटायला नाही पाहिजे. नंतर अशी पारी बनवायची. आणि त्याच्यामध्ये आहे ना हे मेयोनीज घेतलाय, थोडा मेयोनीज भरायचा. असं मेयोनीज भरायचा, आणि परत त्याला आपण असं मिटून घ्यायचा, म्हणजे मेयोनीज आहे ना बाहेर नाही यायला पाहिजे. हे आता मेयोनीज भरलाय आणि गोल केलाय. तर जर असा थोडासा चपपट करायचा, जास्त नाही, कारण मेयोनीज बाहेर यायला नको. थोडासा असा आहे ना. आता समजा मेयोनीज असा बाहेर आला ना कधी, तर त्याचं मिश्रण असं घ्यायचं आणि त्याला अजून वरती चढवायचा. आपले कोफ्ते मोठे झाले तरी पण चालतील. थोडासा दाबायचा, जास्त दाबायचा नाही, हलक्या हाताने असा थोडासा दाबायचा. असे आपले सगळे कोफ्ते तयार करायचे. हे कोफ्ते कसे मोठे होतात, कारण आतमध्ये आपण मेयोनीज भरतो ना, म्हणून ते मोठे होतात. आता इथे बघा मी 2 चमचे मैदा घेतलाय, आणि इथे आपले कोफ्ते बघा झाले थोडेसे. तर थोडं पाणी टाकायचं, पातळ पेस्ट करायची आहे त्याची. इथे ब्रेड क्रम घेतलाय बघा. आता तो मी काढून घेते, जसा लागेल तसा घ्यायचा. आपले कोफ्ते पण थोडेसे झाले आहेत ना, म्हणून आपला ब्रेड क्रम थोडा घ्यायचा पहिला. जरा पातळच करायची आहे पेस्ट. ही बघा, ही पेस्ट आहे ना अशी एवढी पातळ करायची, जास्त घट्ट नाही करायची. हे कोफ्ते आपले पहिले याच्यामध्ये डुबवायचे पिठाच्या पेस्ट मध्ये, आणि नंतर हे असे ब्रेड क्रम मध्ये डुबवून घ्यायचे. आपलं तेल तापलेलं आहे बघा. आता त्याच्यामध्ये हे हलवून आपले कोफ्ते सोडायचे. कोफ्ते आपण सोडले की लगेच त्याला झारा नाही लावायचा, हलवूच. नंतर जरा कलर चेंज व्हायला आला ना ते हलवूच ते फिरवायचे. असा कलर झाला ना की कोफ्ते काढायचे. हा एक छोटा झाला होता. इकडे कोफ्ते एकदम भारी दिसत आहे. मग सेकंड बॅच 4 सोडलेत ना? 4 सोडले. आपले 4च झालेत ना, 8 झाले. झाले. आता बघा कोफ्ते आपले तळून झाले, किती छान दिसत आहेत बघा, बटाटा वडा सारखे.
हे असेच खाल्ले तरी पण चालतील चटणी बरोबर. आणि इथे कढई ठेवलाय, कढईमध्ये 3-4 चमचे तेल टाकलाय आणि त्याच्यामध्ये आता एक कांदा घेतलाय मोठा कापून, तो आता त्याच्यामध्ये टाकते. पण पहिला आहे ना गरम मसाला टाकते थोडा. एक तेजपत्त्याचं पान आहे एकदम थोडासा घेतलेला आहे, म्हणजे जरा टेस्ट साठी. हे 2 लवंग घेतले बारीक, 3 काली मिरी आणि थोडासा पाव चमचा जिरा आणि हा छोटासा तेजपत्त्याचं पान. कारण आपण गरम मसाला घेतलेला आहे, कोफ्त्यामध्ये पण घेतलाय आणि आता ग्रेव्ही मध्ये पण घ्यायचा आहे. चांगला बघा गरम मसाला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा तर चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा आपला मस्त फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना 2 टोमॅटो मोठी होती तशी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता ही पेस्ट आहे ना आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. आपली टोमॅटोची पेस्ट बघा 1 मिनिट चांगलं फिरवून घेतलंय ढवळून. आता ओली आहे ना तर आपण त्याच्यामध्ये आपले सुके मसाले टाकूया. ते आपले घेतलेले मगाची सांगितलेले मसाला, मिरची पावडर, हा घरातला मसाला, तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर, हे सर्व मसाले आता त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. म्हणजे टोमॅटो बरोबर मसाले पण शिजून येतील. आता तेल सुटेपर्यंत ही आपल्याला पेस्ट बनवायची आहे. म्हणजे परत आहे ना पाणी ओतायला नको. हे बघ ग्रेव्ही किती सुकवली. याला म्हणतात तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा. म्हणजे असं बाजूला तेल दिसला पाहिजे त्याच्यावर, चकमकते बघ तेल चटणीसारखं. हा असं फ्राय करायचं. आता त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते. आपली ग्रेव्ही बघा मस्त बनली आहे. आता मी पाणी टाकलं ना तर आता बघा नुसती गरगरीतच झाली आहे. कांदा त्याच्यामध्ये एकदम पिरगळून गेलाय. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्पेशल टाकायचे ही आपली मलाई आहे दुधावरची. आपली घरामध्ये दूध आपण गरम करतो त्याच्यावरची मलाई काढतो ना, ती मलाई आहे. ही आपली 1 वाटी आहे बघा, छोटी वाटी आहे पण 1 वाटी आहे, म्हणजे 4-5 चमचे तर असणारच आहे ना. आता ही त्याच्यामध्ये मलाई टाकते. आता ही मलाई चांगली आहे ना, ती जरा घोटून घ्यायची. आता त्याला कसा कलर आलाय बघ ग्रेव्हीला आपल्या. याला चांगली आता उकळी यायला देते. ढवळतच बघा उकळी येते. पण जरा ढवळत राहायचं कारण ते मलाई आहे ना त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. बघा आता त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकते बघा. म्हणजे आपल्याला आता कढी बनवायची आहे. आता आपल्याला घट्ट पातळ आहे ना आताच करायचंय. कारण आपली घट्ट केली ना तर ते काय माहितीये कोफ्ते आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये. आता एवढी मी बाज करते बघा. आता मी चमच्याला बदली करते तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा अशी करायची घट्ट. एकदम घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आणि मलाई टाकल्यावर अगदी कलर पण छान आलाय. आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. चवीपुरता मीठ टाकायचा. मीठ टाकलंय. आता छान उकळी आली की आपली कोफ्ता कढी छान झाली. आता चांगली उकळी आली आहे ग्रेव्हीला. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता आपला गॅस बंद करते. मग तुम्हाला सर्व करताना दाखवते. आता एकदम मस्त आपलं कढी छान झाली बघा, कोफ्ता कढी. ही बघा आपली दिल कुठे बसली आहे, टेस्टिंगच्या जागेवरती. दिलचा दिल मोठा झाला. सर्दी झाली दिलूला. सर्दी झाली आहे, पाऊस पडतोय ना म्हणून सर्दी झाली बाबूला. हे बघा आपली कोफ्ता आणि करी रेडी. आता कोफ्ता तोडून दाखवतो कारण ते मध्ये मायोनीज भरल्यात ना मम्मी. जरा मध्ये तोडून बघूया आपण. हे बघा म्हणून मी तुम्हाला तोडून दाखवतो. दिसला मायोनीज तुम्हाला? हे बघा है ना. हे बघा मायोनीज आपलं. माणसं जर मधून तोडतील ना ते म्हणतील हे काय आहे, हे काय मधी है ना. चला हाच पीस आपण घेऊयात खायला. आता इकडे आपण तो पीस घेतला, आपण टेस्ट करून बघूया.
तुम्ही कोफ्ते नाही कधी बनवले ना भातावर, तुम्हाला काय आता अगदी डाळ भात काय नाही, म्हणजे डाळ वगैरे काहीच नाही ना घरामध्ये, तर तुम्ही अशी कढी बनवू शकता भातावर घ्यायला. आणि मला वाटलं की आतमध्ये ते मायोनीज टाकून काही एवढं काही खास फरक वाटणार नाही टेस्ट मध्ये, नाही पण फरक जाणवतोय. आणि तुम्ही मायोनीज आतमध्ये टाका तर ती रेसिपीची टेस्ट तुम्हाला एकदम छान लागेल. कारण नॉर्मल कोफ्ता करी बनते ना ती नॉर्मलच असते, पण ह्याच्यात जर तुम्ही मायोनीज टाकलं ते चावल्यानंतर एक वेगळाच टेस्ट येते वरती, आणि ते या रेसिपीला एक वेगळी रेसिपी बनवतो. आणि त्याची करी सुद्धा चांगली झाली. आणि आज मी मुद्दाम बनवले, आज सोमवार आहे ना, म्हटलं आज उपवास होतो तर काहीतरी वेगळं पाहिजे. रेसिपी एकदम छान आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.